नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे। तलाठी भरती 2022 याची आपण तयारी करतोय। तुमच्यासाठी आपण फुल 10 टेस्टची टेस्ट सिरीज आणलेली आहे। STI RCP ॲप्लिकेशनवर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि आपण बघतोय जुन्या प्रश्नपत्रिका, ओल्ड क्वेश्चन पेपर आपण बघतोय 2011 पासून ते 2020 पर्यंतचे सगळे, 2021 पर्यंतचे म्हणूया आपण सगळे क्वेश्चन पेपर त्या ठिकाणी आपण बघतोय। मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, GK आणि गणित बुद्धिमत्तेचे। आपला आज असाच आपण अहमदनगर जिल्ह्याचा, कारण तुम्हाला माहिती आहे अहमदनगर हा एक मोठा जिल्हा आहे, या ठिकाणच्या जागा सुद्धा खूप जास्त प्रमाणात निघत असतात। त्या अहमदनगर जिल्ह्याची प्रश्नपत्रिका, त्याच्यातले 25 प्रश्न आज आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि पुढे बघत राहणार आहोत। तुम्ही या आपल्या YouTube चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा आणि यस तलाठी भरतीची पूर्ण तयारी करायची असेल तर आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा। खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे तुम्हाला डेमो लेक्चर्स वगैरे भेटतील। बघा, आम्हाला शिकायचं की आम्हाला तयारी काय करायची। आता इथे काय विचारलं, भारताचे सध्याचे गृहमंत्री, तेव्हाचे गृहमंत्री विचारले होते तुम्हाला, मला तुम्ही आजचे गृहमंत्री सांगा, आजचे गृहमंत्री। आणि तुम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो मी की या ऑप्शनमध्ये ते आहेत का नाही आहेत ते तुम्हाला कळायला पाहिजे, इंटरेस्टिंग आहे, उत्तर देता आलं पाहिजे। देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून या दिवशी शपथ घेतली। मला इथे तुम्ही हे सांगायचं आहे की श्री उद्धव ठाकरे यांनी कधी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ, कारण सध्याचे मुख्यमंत्री हे आहेत। हे मुद्दे क्लिअर करून ठेवा, हे जुन्याचे उत्तर नाही देत बसत मी तुम्हाला, पुढे येईल। आता हे चालू घडामोडी आहे, थोडेसे 3-4 प्रश्न, पण चालू घडामोडी कशा येतात तलाठी भरतीला ते तुम्हाला इथे कळतंय, ते कळायला पाहिजे। इजिप्तमधील सुएज कालव्याचं नुकतंच झालेलं विस्तारीकरण, त्याला भारताच्या वतीने टिंबटिंब हजर होते। आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा गावगाडा हे पुस्तक कोणाचं, बघा आता हा प्रश्न आलाय तुमचा इतिहासावरचा। बघा, गावगाडा हे पुस्तक इतिहासावरचा प्रश्न आहे हा। इतिहास म्हणजे हा खरं म्हणजे समाजशास्त्रामधला प्रश्न आहे हा, पण आता हा आमच्यासाठी हा इतिहासच आहे, कारण तुम्हाला सर आम्हाला तलाठी भरतील कुठे समाजशास्त्र आहे। गावगाडा हे पुस्तक गाजलेलं पुस्तक आहे, इतिहासातलं पुस्तक म्हणूया, साहित्यकृती म्हणूया। तुम्ही जर बघितलं या ठिकाणी तुमच्यासमोर विविध ऑप्शन आहे। त्रिना आत्रे यांचं हे पुस्तक आहे, काय त्रिना आत्रे यांचं हे पुस्तक आहे, इंटरेस्टिंग आणि म्हणजे गाजलेलं, त्याच्यात पूर्ण भारताची जुनी समाजव्यवस्था दर्शवलेली आहे। पुढे पुण्यामध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटी जी आहे त्याची स्थापना यावर्षी करण्यात आली। बघा, डेक्कन एज्युकेशन सोसायटी। माझा पुढचा प्रश्न इथे राहील तुम्हाला की ही कोणी केली होती ही स्थापना, कोण होते या डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक। आपण तलाठी भरतीमध्ये ना या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला दिले। GKचे आपण लेक्चर्स घेतले, क्रमिक पुस्तकावरचे लेक्चर्स घेतले, तुम्हाला ते करावे लागतील ना तलाठी भरतीला। तर म्हणले तलाठी संपूर्ण मार्गदर्शक आणलाय मी पुस्तक दुकानातून, काही कामाचं नाही, आधी क्रमिक पुस्तकं व्यवस्थित करा, मागील सगळ्या प्रश्नपत्रिका तोंडपाठ करा। तुम्हाला तलाठी भरतीच्या आता प्रत्येक जिल्ह्याच्या याच्या आधी झालेल्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला PDF तुमच्या याच्यामध्ये टाकलेले आहे। पुन्हा जिल्हाविशेषच्या PDF तुमच्या कोर्समध्ये आपण अपलोड केलेल्या आहे। तुम्हाला ज्या जिल्ह्याचे फॉर्म भरायचे का त्या जिल्ह्याचं डिटेल आणि आपण जिल्हाविषयीचे व्हिडिओज तुम्हाला अपलोड केलेले आहेत। बघा, कोर्समध्ये हे सगळं आहे, फक्त तुम्ही बघतात का, एक व्हिडिओ बघा, त्या ठिकाणी चेक करून बघा, कळेल तुम्हाला हे सगळं आहे म्हणून ते करावं लागेल। ते इथे डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुण्यामधली याची स्थापना कधी झाली असा प्रश्न होता आणि ती 1884 आहे। पुढे सरकती योजना, रोलिंग प्लॅन, आता याचे जनक कोण असाही प्रश्न आहे हा, अर्थशास्त्रावरचा प्रश्न आहे। बघा, म्हणजे तुम्हाला इथे इतिहास, समाजसुधारक, अर्थशास्त्र विषय बघा कसे बदलत चालले। आणि मग ही सरकती योजना कोणत्या कालखंडामध्ये राबवली गेली तर 1978 ते 1983, म्हणजे थोडक्यात योजनेला या ठिकाणी थोडंसं वेगळ्या पद्धतीने पुढे नेलं आहे। आणि ही कोणी मांडली होती, लकडवाला यांचं काय योगदान आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे। महाराष्ट्र राज्यातलं महसुली वर्ष तुम्हाला इथे दिलं आहे, ते कधी सुरू होतं म्हटलंय, महसुली वर्ष। बघा, महसुली वर्ष वेगळं असतं आणि आर्थिक वर्ष वेगळं असतं। म्हणजे भारतामधलं आर्थिक वर्ष जर तुम्हाला विचारलं ना तर ते 1 एप्रिलला सुरू होतं आणि 31 मार्चला संपतं। आणि ते पहिलाच ऑप्शन दिलं आहे तुमच्यासमोर, चलो जिंदाबाद 1 एप्रिल। बरेच जण हे मारून घरी येतात, उड्या मारत घरी आले, माहीत होतं अरे महसुली वर्ष तर 1 ऑगस्ट आहे, चलो 1 ऑगस्ट आहे। पुढे रोजगार योजनेचे आद्य प्रवर्तक रोजगार हमी योजना, जे की विधान परिषदेचे सभापती होते। काय विधान परिषद, कोणतं सभागृह आहे, वरिष्ठ की कनिष्ठ, प्रथम की द्वितीय। आपल्याकडे खाण या प्रश्नांची खाण आहे भाऊ, नॉलेज वाचन असलं पाहिजे तर हे प्रश्न विचारता येतात। कोण आहेत ते आहेत वीस पागे। बघा, हे शिकवलंय तुम्हाला मी वारंवार, आणि मी तुम्हाला शिकवायचो आणि तेव्हाही सांगायचो बाबा हे करावं लागेल तुम्हाला,
तलाठी भरतीचा कोर्स आहे, स्वतंत्र कोर्स आहे, संपूर्ण सिलेबस कव्हर केला आहे आणि सध्या ऑफरमध्ये आपण तो देतोय तुम्हाला, अत्यंत माफक शुल्कात देतोय, लोएस्ट प्राईसमध्ये देतोय. सगळ्या नोट्स तिथे आहे, सगळे ईबुक्स तिथे आहेत, सगळ्या PDF तिथे आहे, टेस्ट आहेत, सराव टेस्ट, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, गणित बुद्धिमत्तेच्या 50+ टेस्ट आहे, मराठीच्या 50+ टेस्ट आहे, GKच्या 150+ टेस्ट आहे आणि इतर विचारू नका. तुम्ही जर तेवढ्या सोडवल्या ना बाप माणूस बनाल. सगळ्या तुमच्याकडून सोडवून होणार नाही, त्याला फार पेटलेला माणूस लागेल. आणि माझं म्हणणं आहे जो सगळं सोडवेल ना हे तो जिंकला, तो तलाठी झाला म्हणून समजा. शंका निरसन सेशन आहे, अतिसंभाव्य टेस्ट आहे, तलाठी भरतीचा कोर्स या ठिकाणी. हे सॉरी हे चुकून 8 इयर्स झालं होतं ते त्या ठिकाणी. चला, त्याचा कालावधी एक 8 महिन्याचा 10 महिन्याचा असेल. तुम्ही तिथे ॲप्लिकेशनला गेल्यावर तुमच्या लक्षात येईल. लखीना पॅटर्न चे जनक कोण आहे बघा, हे महसुलाशी संबंधित आहे. अनिल कुमार लखीना हे आहे, हे टिंबटिंब जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असताना त्यांनी हा पॅटर्न राबवला. बघा काहींचं कसं आहे, आता बीड, लातूर, उस्मानाबाद, अहमदनगर, तुम्ही पेपर द्यायला कुठे गेले? अहमदनगरला. तुम्ही नगरची भरती द्यायला गेले, तुमच्या डोक्यात अर्ध तर 50% तुमचं इथे क्लिअर झालं पाहिजे भाऊ हे नगर असू शकतं. आणि माहीत असेल तर मग तर बिनधास्तच आहे. अहमदनगरमध्ये त्यांनी राबवलं आणि ते माहीत तर असावं. खत हे रासायनिक खत सदरामध्ये मोडत नाही. कोणतं खत की रासायनिक खतामध्ये नाही मोडत? सुपर फॉस्फेट, युरिया, कंपोस्ट, अमोनियम सल्फेट रासायनिक खतामध्ये मोडत नाही. सुपर फॉस्फेट तर आहे हो रासायनिकमध्ये, युरिया सुद्धा रासायनिक खतामध्ये आहे आणि अमोनियम सल्फेट सुद्धा आहे. इथे कंपोस्ट नाही ना, कंपोस्ट खत नाही मोडणार रासायनिक खतामध्ये. सरळ लॉजिकल आहे. मला वाटतं इथे तुम्हाला म्हणजे काही चुकायचा विषयच नाही आहे. पुढे पाठीच्या कानामध्ये 33 मणके जे असतात ना, त्याच्यापैकी मानेमध्ये किती मणके? मणके व्यवस्थित करावे लागतील भाऊ, विज्ञान व्यवस्थित करावं लागेल. बघा हे विज्ञानावरचाच प्रश्न आहे. हा थोडासा करंट आणि राज्य घटनेवरचा प्रश्न म्हणूया आपण. पंचायत राजवरचा प्रश्न म्हणूया, पंचायत राज. ओके, कारण थोडंसं कलेक्टर ऑफिस वगैरे त्या गोष्टी त्याशी जुळतात. पुढे खरं म्हणजे त्याला महसुली प्रशासनावरचा तो प्रश्न म्हणता येईल. त्याच्यावर आपण स्वतंत्र लेक्चर घेतले तुमचे. ओके, म्हणजे काय टॉपिक कोणते येतात ते लक्षात घ्या आधी तलाठी भरतीला. पुढे पाठीच्या कानात असलेले जे 33 मणके, मानेमध्ये किती मणके, 11 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. 7 मणके मानेमध्ये असतात. ओके, 7 मणके. पुढचा प्रश्न आहे, भारतातील अणुविज्ञानाचे जनक कोण? डॉक्टर राजारामन्ना, डॉक्टर HN सेठन्ना, डॉक्टर APJ अब्दुल कलाम, डॉक्टर होमी भाभा. अणुविज्ञान, अणुविज्ञान इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर डॉक्टर होमी भाभा. भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? बघा प्रश्न 1 लाईनर आहे, प्रश्न सोपे पण वाचन असलं पाहिजे, फुकटात नाही भेटणार. लॉर्ड कर्झन, लॉर्ड मेकॉले, लॉर्ड रिपन, लॉर्ड इंग्रजी. प्रश्न काय म्हणतो? इंग्रजी शिक्षण आणि मेकॉले. मग मेकॉलेने मांडलेला तो झिरपता सिद्धांत तुम्हाला माहीत असला पाहिजे. आणि याच्या पुढे जाऊन तुम्हाला हे माहीत असावं की झिरपत्या सिद्धांताला विरोध कोणी केला होता. झिरपता सिद्धांत काय माहीत तुम्हाला? मेकॉलेचं म्हणणं होतं की मोठ्या मोठ्या लोकांना, श्रीमंत लोकांना शिक्षण दिलं की आपोआप गरीब लोकांमध्ये ते पाझरल खाली. ते नाही का धरण पाझरतं चांगलं बांधलेलं नसेल की, तसं भाऊ तसं नसतं होती ते. त्याला विरोध केलाय महात्मा ज्योतिबा फुले यांनी. ओके, पुढे पुणे कराराचे प्रमुख कारण ठरलेल्या प्रसिद्ध जातीय निवाडा या ब्रिटनच्या पंतप्रधानांच्या काळात जाहीर झाला. जातीय निवाडा आता ही मागणी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोलमेज परिषदा वगैरे त्या सगळ्या बाबी होत्या. मग त्या आंबेडकरांची मागणी त्या ठिकाणी मान्य केल्या गेली आणि मग पुढे पुणे करार. पुणे करार, येरवडा करार, महात्मा गांधींचा विरोध आहे, मग दोघांमध्ये करार होतो आहे. पण कोण होते ते? ब्रिटनचे पंतप्रधान की ज्यांनी मान्यता दिली होती ते होते रॅमसे मॅकडोनाल्ड. काय होता मग पुणे करार? कधी झाला तो? 24 सप्टेंबर 1932. ती तारीखही तुम्हाला माहीत असावी. तोंडपाठ. टिहेरी धरण या राज्यात एक गास्त आहे, एक उंच धरण, रेकॉर्ड ब्रेक करणारं हे धरण आहे. उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब. उत्तर चुकायलाच नको, उत्तर उत्तराखंडच आहे. काय आहे? उत्तराखंड. पुढच्या प्रश्नाकडे मी जातोय, पुढच्या प्रश्नाकडे जातोय. काय पेजेस आपला कट करावे लागतील इथे. बघा मित्रांनो, इंटरेस्टिंग असे प्रश्न आहे. खरंच तलाठी बनायचं असेल तर तुम्हाला अभ्यास कोणत्या लेवलचा असला पाहिजे ते लक्षात आणून देणारे हे प्रश्न आहे. बघा, उजनी धरणाच्या जलाशयामध्ये टिंबटिंब हे पक्षी आढळतात. उजनी धरणाचं जलाशय कोणते? मोर, लांडोर, शेकरू, फ्लेमिंगो. इंटरेस्टिंग, हे इंटरेस्टिंग प्रश्न आहे. 16 नंबरचा प्रश्न आहे, सरळ आहे. उजनी धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये ते मला आधी सांगा. पक्षी मी सांगतो तुम्हाला, फ्लेमिंगो. मला हे सांगा शेकरू हा पक्षी कुठे आढळतो? प्रश्न आहे, प्रश्न आहे.
पुढे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम, तुम्ही तलाठी भरती देत आहेत आणि तुम्हाला हा अधिनियम माहीत नाही आहे, म्हणजे तुम्ही अज्ञानी आहात, तुम्हाला अधिकार नाही तलाठी बनण्याचा. तुम्हाला हा अधिनियम पाठच असला पाहिजे, कारण याच्यानुसार तर सगळं घडतं आहे. 1965, 66, 60, 61, 17 नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुमचं असणार आहे 1966. पुढे तलाठी या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर नजीकचे नियंत्रण कोणाचे? हो, तलाठी. तुम्ही उद्या तलाठी बनले, तुमच्यावरचं एकदम जवळचा बॉस कोण? तहसीलदार, नायब तहसीलदार, मंडळाधिकारी की जिल्हाधिकारी? बघा, फसवणारा प्रश्न आहे. काय जण म्हणतील अरे तहसीलदार, काही म्हणतील नाही नायब तहसीलदार, काही म्हणतील नाही नाही कलेक्टर. नाही भाऊ, तिन्ही नाही, मंडळ अधिकारी. त्याला ते गिरीदार वगैरे असं सर्कल ऑफिसर अशी नावं त्या ठिकाणी आपण खेड्याकडे बघतो. पुढे महाराष्ट्रामध्ये पंचायत समिती कधी अस्तित्वात आली? पंचायत राज पद्धती, पंचायत राज. आता पंचायत राजचं स्वप्न कोणी पाहिलं होतं असाही प्रश्न आहे, आणि पंचायत राज जे नाव कोणी दिलं असाही प्रश्न आहे. स्वप्न पाहिलं होतं महात्मा गांधीजींनी आणि नाव दिलं पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. आपल्याकडे कसं आहे, खाण आहे, प्रश्नांची खाण आहे, थप्प्या आहे आपल्याकडे, गबाड आहे आपल्याकडे. STI RCP ॲप्लिकेशनवर तुम्ही एकदा गेलात, तिथे तलाठी भरतीचा कोर्स घेतला की मग तुम्ही सुद्धा त्या ज्ञानाच्या घबाडामध्ये पोहायला शिकतात आणि मग तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही आहे. ओके, क्वालिटी आहे की क्वालिटी भाऊ इथे. ओके, बघा पंचायत राज पद्धती 19 नंबरचा प्रश्न आहे. 19 नंबरचा प्रश्न आहे, सरळ 1 मे 1962 महाराष्ट्रामध्ये. मग पहिल्यांदा कुठे लागू झालं ते तर राजस्थानमधला तो नागौर जिल्हा तुम्हाला माहीत असला पाहिजे, सालही माहीत असावं, तारीखही माहीत असावी. राष्ट्रपतींना असलेला जो दयाचा अधिकार आहे, दया, क्षमा, त्याचा तो अधिकार कोणत्या कलमानुसार आहे? 52, 72, 78, 45. 20 नंबरचा प्रश्न आहे. बघा इथे जर बघितलं तुम्ही तर 72 व कलम येते, कलम 72, दयेचा अधिकार. पुढे राष्ट्रीय मतदार दिवस. मतदार बनण्यासाठी तुमचं किमान वय किती पूर्ण असावं? तुम्हाला ग्रामपंचायतीची निवडणूक लढवायची, समजा सरपंच सदस्य बनायचं, तुमचं किमान वय किती असावं? प्रश्न विचारले, प्रश्नामध्ये दम आहे. प्रश्न सोपे म्हणजे मी तलाठी लेवलचीच विचारतो, मी काही राज्यसेवेची विचारत नाही आहे, पण ते आले पाहिजे. मी जे प्रश्न विचारतोय ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स पाहिजे, धनाधन. 25 जानेवारी हा आहे तो मतदार दिन. पुढे जातोय मी, गरिबी हटाओ ही प्रसिद्ध घोषणा या पंतप्रधानांनी केली. गरिबी हटाओ, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी. आता एक कधी केली, कोणत्या योजनेत केली, असेही प्रश्न पुढे MPSCने विचारले. थोडंसं MPSCच्या लेवलला गेले की मग तुम्हाला ते कळायला पाहिजे. तुम्हाला तलाठी असतानाच, तलाठी भरतीची तयारी करतानाच ते आलं पाहिजे, माझं म्हणणं. इंदिरा गांधी. पुढे प्रसिद्ध कळसुबाई शिखर अहमदनगर जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यात आहे? आणि मी इथे तुम्हाला विचारतोय उंची किती आहे? कळसुबाई शिखराची उंची तर माहीतच असो. कोणत्या जिल्ह्याचा पेपर द्या भाऊ? सगळ्यात उंच एकच शिखर आहे महाराष्ट्रातलं, ते कळसुबाई. ते कसा महादेव असतो ते उतरता क्रमही तुम्हाला माहीत असावं. शॉर्टकट भूगोलाचे लेक्चर्स बघा, आपले सगळे नकाशावर घेतले लेक्चर्स बघा, कळेल तुम्हाला. बघा कळसुबाई शिखर अहमदनगर जिल्ह्यातील टिंबटिंब तालुक्यात आहे. 23 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर आलं पाहिजे. अकोले हा तो तालुका आहे. नाशिक नगरच्या बाउंड्रीवरचा तालुका आहे. विधान परिषदेतील एकूण सदस्य संख्या किती आहे महाराष्ट्रातल्या? आता किती राज्यामध्ये विधान परिषद आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. विधान परिषदा कोणत्या कलमानुसार स्थापन होतात? विधान परिषदा स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे हाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. उत्तर देता आले पाहिजे. हे 288 हे विधानसभेचे सदस्य, 78 विधान परिषदेचे, आणि मग या 78चं विभाजन सुद्धा माहीत असावं की शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ, इथून 1/12 निवडले जातात. स्थानिक स्वराज्य संस्था, आमदार हे जे आहे इथून ते 1/3 निवडले जातात आणि 1/6 हे राज्यपालाकडून. बघा असं चालता बोलता सांगता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे 25 नंबरचा प्रश्न आहे, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक. चुकायलाच नको भाऊ, जिथे जाल तिथे याची शाखा असलीच पाहिजे. सेंट्रल बँक, पंजाब नॅशनल रिझर्व्ह बँक, स्टेट बँक ऑफ इंडिया. उत्तर तुमचं SBI असणार आहे. SBIचे सध्याचे अध्यक्ष कोण ते तुम्ही सांगू शकतात, महत्त्वाचं आहे. आणि RBIचं मुख्यालय कुठे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. 25 प्रश्न बघितले, तुम्हाला आवडले का? पुढचे प्रश्न सुद्धा घेत राहायचे का पुढे मला सांगा. मी तर घेत राहणार आहे, ॲप्लिकेशनला होत राहणार आहे ते लेक्चर्स, पण यूट्यूबला सुद्धा आणखी टाकावेत असं वाटत असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर झाला पाहिजे हा व्हिडिओ. चला, लाईव्ह बघायचे असतील तर मग नोटिफिकेशन बेललाही क्लिक करून ठेवा. आणि तलाठी भरतीचा कोर्स तुमच्यासाठी आपण आणला आहे, त्याच्या 10 टेस्ट आपण आणले. बघा तुम्हाला टेस्ट सोडवावे लागतील. आता हे जे जुने प्रश्न आहे ना याच्यावर आधारित तुम्हाला 10 टेस्टच्या हे आणि मागील 100 तुम्हाला विविध भरत्याचे सरळ सेवेचे का त्याचे वेगळे 100 पेपर वेगळे, तलाठीचे वेगळे, हे इतर 100 वेगळे. म्हणजे तुम्हाला 100 प्रश्नांचे कुठे 120-130 पेपर्स आतापर्यंत अवेलेबल तुमच्या कोर्समध्ये, आणि हे वेड्यासारखं झपाटल्यागत सोडवावे लागतील तर तलाठी बनणार.
बघूया कोणाकोणाची इच्छा आहे ती. थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.